कोकणात घर बांधून राहायचं तुमचं स्वप्न आता आम्ही पूर्ण करणार, कारण आम्ही तुम्हाला देणार आहोत लोकवस्तीमध्ये असलेली 10 गुंठे जागा, ज्यामध्ये आहे लाईटची सोय, पाण्याची सोय आणि प्लॉट पर्यंत असलेला 15 फूट रुंदीचा रस्ता. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. आम्ही तुम्हाला देणार आहोत 10 गुंठ्याचे क्षेत्रफळ असलेला टेबल टॉप प्लॉट, जो आहे पर्यटनाचा केंद्रबिंदू म्हणून मानल्या जाणाऱ्या मालवण तालुक्यातील निसर्गरम्य अशा सुनवरे गावात. ह्या प्लॉटच्या जवळ 2 किलोमीटरवर आहे कोकणातील आठवडी बाजार भरणारी विरण बाजारपेठ आणि प्लॉटच्या आजूबाजूला लोकवस्ती सुद्धा आहे. या प्रोजेक्ट मधील सर्व प्लॉट हे 10 आणि 20 गुंठ्याचे होते. त्यातील हा शेवटचा राहिलेला लाल मातीचा प्लॉट आहे. यामध्ये आपल्याला लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे आणि जिओ आणि BSNL चे सुद्धा नेटवर्क 5G आणि 4G आहे. तुम्हाला कोकणच्या हिरव्यागार निसर्गात घर बांधून राहायचं असेल आणि आजूबाजूला आंबा, काजू, जांभूळ, फणस यांसारख्या कोकणच्या खजिन्याची झाडे लावून तुमचा सुंदर डौलदार तुमचा स्वतःचा मनोरा उभा करायचा असेल तर वाट नका बघू, कारण शेवटचा एकच प्लॉट शिल्लक आहे. जागेचे एकूण क्षेत्रफळ आहे 10 गुंठे आणि फायनल प्राइस आहे 1 लाख प्रति गुंठा. ह्या हिशोबाने पूर्ण जागेची किंमत ही 10 लाख रुपये आहे. बजेट फ्रेंडली प्लॉट फक्त तुमच्यासाठी. वेळ न घालवता आजच संपर्क करा.